Next point, carotenoids. Carotenoids are a fat soluble lipid compounds. Carotenoids are orange to yellow colored pigments. कॅरोटाइड जर असेल तर ते मात्र फॅट सोल्युबल लिपिड्स आहेत, म्हणजे वॉटरमध्ये ते सोल्युबल नाहीत, तर फॅट्समध्ये ते मात्र सोल्युबल्स आहे. ऑरेंज आणि येलो कलर पिगमेंट्स आहे. जनरली आपण ग्रीन कलर पाहिले, ब्ल्यू ग्रीन कलर पाहिले, आपण रेड कलर पाहिले, व्हायलेट कलर आपण पाहिले. मात्र या ठिकाणी कॅरोटाइड जर असेल तर याच्यामध्ये मात्र आपण ऑरेंज आणि येलो कलर त्या ठिकाणी पाहतोय. ओके, स्ट्रक्चरली इट इज अ टेट्राटर्पेनॉइड्स कंपाऊंड्स. ह्याचे स्ट्रक्चर जर पाहिलं तर टेट्राड फॉर्मेशन्समध्ये असणार आहे. दे आर वाईडली डिस्ट्रीब्युटेड इन अ क्लोरोप्लास्ट अँड क्रोमोप्लास्ट. क्लोरोप्लास्ट अँड क्रोमोप्लास्ट कलर प्लास्टिड्समध्ये त्या ठिकाणी प्रेझेंट असणार आहे. बरेचसे प्लॅन्ट्सचे आपण पाहतो की त्यांचे लिप जर असेल तर ते मात्र रेड कलरचे असणार आहे, किंवा समटाईम्स आर अ प्रेझेंट फ्रॉम नंबर ऑफ द फ्रूट्स. काही वेळेस त्या ठिकाणी आपल्याला फ्रूट्समध्ये सुद्धा ते पाहायला मिळतात. कलरनुसार असणार आहे त्या ठिकाणी. They are present in a lipid bilayer in thylakoid membrane. Carotenoids are two types, carotene and xanthophylls. Carotene and xanthophylls. Two type of the pigments are present in a plants. Carotenes are made up of only carbon and hydrogen. Carotene हे कशापासून तयार झाले तर फक्त कार्बन आणि हायड्रोजन पासून तयार झालेले. ओके, ऑरेंज टू रेड कलर पिगमेंट. ऑरेंज टू रेड, ऑरेंजचं कन्व्हर्शन हळूहळू त्याच्यामध्ये जेव्हा सिंथेसाइज होतं तर त्याचे कन्व्हर्शन मात्र रेड पिगमेंट्समध्ये होत असतं. द कॅरोटाइड्स आर डेरिव्हेटिव्स टू लायकोप्रोटीन. लायकोपिन म्हटलं मात्र या ठिकाणी लायकोप्रोटीन और रेड पिगमेंट मोस्टली वाइडली डिस्ट्रीब्युटेड फोटोसिंथेटिकली ॲक्टिव्ह. कॅरोटीन्स आर अल्फा कॅरोटीन, बीटा कॅरोटीन, गॅमा कॅरोटीन आर हायड्रोकार्बन विथ इम्पेरिकल फॉर्म्युला C49 EH56. मी तुम्हाला मागे सांगितलं बघा, क्लोरोफिल A B C D E बॅक्टेरिया क्लोरोफिल आणि बॅक्टेरिया व्हिडिन जर असेल तर हे मात्र आपल्याला कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन आणि मॅग्नेशियमपासून तयार झालेले असणार आहे. तर कॅरोटेड जर असेल तर हे मात्र कार्बन आणि हायड्रोजन एवढंच संयोग त्या ठिकाणी असणार आहे. कॅरोटेनॉइड्स हॅव ओनली वन ऑक्सिजन ॲटम इन देअर स्ट्रक्चर ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ द OH ग्रुप. फक्त एक ऑक्सिजन ॲटम्स मात्र हायड्रोजन्सला त्या ठिकाणी अटॅच असणार आहेत. मीन्स जनरली दीज आर प्रेझेंट फ्रॉम द CHO. या ठिकाणी जर पाहिलं तर CHO हा ग्रुप असणार आहेत. दे आर ऑल्सो कॉल्ड एज अ झॅन्थोफिल्स. दे आर येलो कलर्ड पिगमेंट्स. एक्झाम्पल, कॅरोटेनॉइड्स आर ल्युटिन, व्हायझॅन्थिन्स, जिओझॅन्थिन्स, फ्युकोझॅन्थिन्स, स्पिरुलोझॅन्थोफिलस आर originated. Carotenoids C45 H56 O2. They are insoluble in water and soluble in organic solvent. तर या ठिकाणी पाण्यामध्ये इनसोल्युबल आहे, तर ऑर्गॅनिक सॉल्व्हेंटमध्ये मात्र ते सोल्युबल आहे. आता या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन अँड ॲब्सॉर्प्शन ऑफ द पीक ऑफ कॅरोटेनॉइड्स आर ॲज फॉलोज. आता किती प्रमाणामध्ये कुठं ते सिंथेसाइज होतात याचा एक छोटासा एक पार्ट दिला आहे त्यांनी. अल्फा कॅरोटीन, बीटा कॅरोटीन, गॅमा कॅरोटीन, ल्युटिऑल्स, फ्युकोझॅन्थिन, व्हायोलोझॅन्थिन्स, स्पिरुलोझॅन्थिन्स एटसेट्रा. सो फर्स्ट आर अल्फाझॅन्थिन्स, रोडोफायसी और क्रिप्टोफायसी 440 to 470 नॅनोमीटर इन अ वेवलेंथ, म्हणजे एवढ्या पीकवर त्या ठिकाणी ते लाईट ॲब्सॉर्ब करतात. बीटा कॅरोटीन्स, हायर प्लांट्स, अल्फा except Cryophyceae and Xanthophyceae bacteria 430 to 480 nanometer. Gamma carotene bacteria absorption of peak. त्यानंतर ल्युटिऑल्स, एंजियोस्पर्म्स, ग्रीन अल्गी 420, 450, 475 नॅनोमीटर वेवलेंथ. फ्युकोझॅन्थिन, ब्राउन अल्गी, डायटम्स 425, 450, 475. व्हायोलोझॅन्थिन्स, एंजियोस्पर्म्स ग्रीन 450, 425 and 471 वेवलेंथ एटसेट्रा. तर या ठिकाणी आपण पाहतोय की वेवलेंथ जर असेल तर ते मात्र प्लॅननुसार त्या ठिकाणी वेगळे असणार आहे. सो दीज आर डिफरंट काइंड्स ऑफ द पिगमेंट्स आर प्रेझेंट इन हिअर. वेगळ्या प्लांट्समध्ये वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी मात्र प्रेझेंट असणारे, त्यानुसार ते लाईट ॲब्सॉर्ब करतात.
पाण्यामध्ये मात्र इनसोल्युबल आहे, ऑर्गॅनिक सॉलिडमध्ये मात्र त्या ठिकाणी सोल्युबल असणार आहे. क्लोरोफिल ए बी सी डी याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी मात्र कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन आणि मॅग्नेशियम कंटेंट्स प्रेझेंट असतात. तर कॅरोटेन्समध्ये CH फक्त कार्बन आणि हायड्रोजन हे 2 पार्ट्स प्रेझेंट असणार आहे. फक्त या ठिकाणी एक ऑक्सिजन मॉलिक्युलचा तेवढा प्रेझेंट असतो. त्यानंतर फंक्शन ऑफ कॅरोटेन्सचे फंक्शन काय बघा. मोस्ट ऑफ द फ्रूट्स आर प्रेझेंट, डिफरंट कलर्स आर प्रेझेंट, सो दे आर लाईटर ॲब्सॉर्बिंग. बरेचसे फ्लावरमध्ये, बरेचसे त्या ठिकाणी आपण फ्रूट्समध्ये वेगळे कलर्स त्या ठिकाणी पाहतो, ब्राईट कलर्स त्या ठिकाणी पाहतो. तर मोस्ट ऑफ द कॅरोटेन्स आर प्रेझेंट, तर त्याच्यामध्ये मात्र कॅरोटीन हे प्रेझेंट असणार आहे. कॅरोटीनॉइड्स आर एसेसरी फोटोसिंथेटिक पिगमेंट, दे ॲब्सॉर्ब लाईट एनर्जी ट्रान्सफर फ्रॉम द क्लोरोफिलमध्ये त्याचं कन्व्हर्शन होतात. प्रोटेक्ट द क्लोरोफिल फ्रॉम द एक्सेस सनलाईट. एक्सेस सनलाईट जर असेल तर ते मात्र प्रोटेक्ट करण्याचं काम त्या ठिकाणी कॅरोटीनॉइड करत असतात. इट गिव्स द कॅरेक्टर ऑफ द कलर टू द टिश्यू ऑर अँड ऑर्गॅन्स इन विच दे आर प्रेझेंट. येलो कलर ऑफ फ्रूट पल्प in mango, papaya, red color of tomato, yellow color of pericarp of fruit like in a mango. Limes is due to the carotenoids and carotenoid is a precursor of vitamin A. तर ते मात्र कॅरोटीनॉइड जर असेल तर हे फ्रूट्समध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ग्रीन कलर त्या ठिकाणी राहत नाहीत. कॅरोटीनॉइड हे मात्र लाईट ॲब्सॉर्ब करत नाही, तर ते मात्र कॅरोटीन काय करतात, त्याच्या फ्रूटमध्ये रायपणमध्ये किंवा पिकवण्यासाठी त्याचा कॅरोटीनॉइडचा उपयोग होतो. ग्रीन कलर जर राहिलं असतं तर ते फुल टाईम त्या ठिकाणी ग्रीन राहिले असतं, फोटोसिंथेसिस केलं असतं. मात्र एक पोझिशन अशी येते की त्याच्यातले चेंजेस येतात फ्लॉवरिंग नंतर. फ्रूट्स ज्यावेळेस डेव्हलप होतात त्यावेळेस मात्र ग्रीन असतात, पण जसं ते लाईट जर असेल तर ते मात्र लाईट हे ॲब्सॉर्ब कमी करतात. कॅरोटीनॉइड्स त्या ठिकाणी सिंथेसाइज होतं. तिथं कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन त्या ठिकाणी काम करतात. तिथं मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन, नायट्रोजन जर असेल तर तो मात्र काम करत नाही. त्याचं कन्व्हर्शन मात्र फ्रूट रायपनिंगमध्ये त्या ठिकाणी होतं डे बाय डे. ओके. आणि अट्रॅक्टिव्ह इन अ कलर त्या ठिकाणी असणार आहे. जसं ॲपलचा रेड कलर असणार आहे, टोमॅटोचा रेड असणार आहे, मँगोचा येलो असणार आहे, ऑरेंजचा त्या ठिकाणी असणार आहे. सो डिफरंट टाईप ऑफ द कलर्स आर प्रेझेंट इन हिअर. ओके. Then next, phycobilins. फायकोबिलिन्स या ठिकाणी आपण पाहतोय की फायकोबिलिन्स दे आर वॉटर सोल्युबल एसेसरी पिगमेंट प्रेझेंट इन अ सायनोबॅक्टेरिया अँड रेड अल्गी. तर या ठिकाणी आपण फायकोबिलिन्स दी आर प्रेझेंट फ्रॉम द सायनोबॅक्टेरिया अँड रेड अल्गी आर प्रेझेंट. दे आर ॲबसेंट इन अ लँड प्लांट्स बट चीप इन एसेसरी पिगमेंट्स इन अल्गी. अल्गीला जेवढं आवश्यक असेल तेवढं मात्र या ठिकाणी त्यांचं लाईट ॲब्सॉर्ब करण्याची क्षमता त्या पिगमेंट्समध्ये असणार आहे. बट ओनली आर प्रेझेंट फ्रॉम द मरीन अँड ॲक्वेटिक इन फॉर्मेशन फ्रॉम द प्लांट्स. टेरेस्ट्रियल प्लांट्स आर डू नॉट प्रेझेंट फ्रॉम द फायकोबिलिन्स. तर त्या ठिकाणी टेरेस्ट्रियल प्लांट जर असेल त्याच्यामध्ये फायकोबिलिन्स हे ॲबसेंट असतं. तर या ठिकाणी मात्र रेड अल्गी असणार आहे किंवा ब्ल्यू ग्रीन किंवा फायकोबिलिन्स जर असेल रोडोफायसी पिओफायसी आर प्रेझेंट इन फायकोबिलिन्स पिगमेंट्स. They absorb light in blue green region of visible spectrum. Light in the range of the wavelength penetrates deep into the water. तर पाण्याचा खूप खोलपर्यंत त्या ठिकाणी त्यांचा लाईट हा पेनिट्रेट होतो अँड टू सिंथेसाइज फ्रॉम द टू द प्रोसेस फ्रॉम द फोटोसिंथेसिस. म्हणजे जे पाण्याचे सरफेस असेल तर या ठिकाणी मात्र लाईट हे जे असेल ते रिफ्लेक्ट होतात अँड व्हेरी निग्लिजिबल अमाऊंट ऑफ द लाईट्स आर पेनिट्रेट फ्रॉम द डीप वॉटर. सो डीप वॉटर प्लांट्स आर ॲब्सॉर्बिंग. सो दीज दॅट पोझिशन फ्रॉम द प्लांट्स आर सिंथेसाइज फ्रॉम द फायकोबिलिन्स पिगमेंट्स आर प्रेझेंट इन एअर. तर या ठिकाणी आपल्याला फायकोबिलिन्सचे पिगमेंट जर असेल तर ते मात्र या ठिकाणी आपल्याला प्रेझेंट दिसतात. सो दे हॅव अडॅप्टेड फ्रॉम द फायकोबिलिन्स
टू ॲब्सॉर्ब लाईट अवेलेबल इन वॉटर फॉर द फोटोसिंथेसिस. त्याला जेवढं सूर्यप्रकाश मिळाला तेवढ्यामध्ये तो त्याचं अन्न तयार करण्याचं प्रोसेस हा सुरू ठेवतो, म्हणजे फोटोसिंथेसिस करायचं तो सुरू ठेवतो. आणि तशी त्यांनी मात्र हे ॲडॉप्ट करून घेतलं ते सिच्युएशन्स. Phycobilins are also tetrapyrrole compounds, but they are fourth pyrrole rings, do not attach to the central atom of the chlorophylls. They arrange in a chain fashions with different side chains. The distribution of the phycobilins in algae and absorption of the peak is follows the function. तर त्या ठिकाणी फायकोबिलिनची जे रिंग असणार आहे किंवा फायटल जी रिंग असेल ते मात्र या ठिकाणी फॉर्मेशन करत नाही, तर कार्बन हायड्रोजन ऑक्सिजनचे एक लॉंग त्या ठिकाणी चेन ही तयार केले जातं. सो दीज आर प्रेझेंट फ्रॉम द नायट्रोजन ऑक्सिजन. तिथं सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहतो की नायट्रोजन किंवा मॅग्नेशियम जर असेल तर ते कंटेंट्स मात्र या ठिकाणी प्रेझेंट नाही आहे. फंक्शन ऑफ फायकोबिलिन्स. फायकोबिलिन्स आर ए एसेसरी पिगमेंट. फायकोबिलिन जर असेल तर हे खूप अति आवश्यक त्या ठिकाणी पिगमेंट्स प्रेझेंट असणार आहे. ट्रान्सफर ऑफ रेडियंट एनर्जी टू द क्लोरोप्लास्ट मॉलिक्युल्स. आणि ते जे लाईट असेल तर त्याचं रेडियंट एनर्जी जर असेल की जे एनर्जी असणार जे वेवलेंथ असेल त्याचे कन्वर्शन मात्र या ठिकाणी मॉलिक्युल्समध्ये होतं. दे आर वॉटर सोल्युबल. हां, यामध्ये मात्र आपण पाहतो की काही जर असेल ते वॉटरमध्ये सोल्युबल नव्हतं, मात्र या ठिकाणी जर लाईट असेल तर ते मात्र वॉटरमध्ये हे सोल्युबल्स आहे. फायकोबिलिन्स पिगमेंट्स आर सोल्युबल फ्रॉम द वॉटर. सो प्रोटीन लेअर cytoplasm attached to the membrane of the chloroplast as the phycobilins proteins. They are special pigment for the trapping of light in water. तर लाईट जर असेल तर पाण्यामधला लाईट जर असेल तर ते मात्र या ठिकाणी ॲब्सॉर्ब करण्याची क्षमता त्या याच्यामध्ये असते. आता याच्यामध्ये आपण पाहतोय बघा डिस्ट्रीब्युशन्स पिगमेंट्स आणि ॲब्सॉर्प्शन ऑफ द पीक म्हणजे वेवलेंथ. तर या ठिकाणी आपण पाहतोय की कुठल्या टाईपचे पिगमेंट प्रेझेंट असणार, तर अँथोसायनिन, फायकोसायनिन, फायकोइरेथ्रिन अँड अल्फा फायकोसायनिन. सो दीज आर प्रेझेंट फ्रॉम द डीप ऑफ द वॉटर बॉडीज. तर पाण्याच्या अगदी खोलामध्ये असणारे जे वनस्पती असणारे त्याच्यामध्ये अँथोसायनिन, फायकोसायनिन, फायकोइरेथ्रिन, फायकोझॅन्थिन किंवा अल्फा फायकोझॅन्थिन एटसेट्रा. सो दे आर डिस्ट्रीब्युशन फ्रॉम द प्लांट्स. आता कुठले कुठले असणारे बघा याच्यामध्ये सॅनोपायसी, बेसिलोपायसी, फिओपायसी, रोडोपायसी एटसेट्रा. यामध्ये आपण ॲब्सॉर्प्शन जर पाहिलं तर 550 to 650 नॅनोमीटर एवढं मात्र या ठिकाणी पीक जर असेल तर ते मात्र ॲब्सॉर्ब करतात. म्हणजे त्यांचे जे वेवलेंथचे जर व्ह्यूज मोजतो आपण तर त्याचं जे असणार आहे तर ते मात्र 680 to 650 नॅनोमीटर ॲप्रॉक्सिमेटली ऑल, म्हणजे साधारणतः एवढ्यापर्यंत त्या ठिकाणी असणारा लाईटचा त्या ठिकाणी ॲब्सॉर्ब केला जातो आणि तिथून मात्र पूर्ण केमिकल रिॲक्शन ही स्टार्ट होते. ओके, सो थँक्यू व्हेरी मच ऑल स्टुडंट. सो टुडे डिस्कसिंग अबाउट द 2 parts, chlorophylls, carotenoids and phycobilins, and next lecture to photosystem first and second हे मात्र आपण पुढच्या तासाला पाहू. ओके, थँक्यू व्हेरी मच.